नमस्कार मित्रांनो, मी आर्यन देशमुख माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो आणि आज आपण परत एक समवन स्पेशल सॉन्ग शिकणार आहोत समवन स्पेशलसाठी. तर बघूया कोणतं सॉन्ग आहे ते. आणि अशा प्रकारे आपला जे सॉन्ग आहे ते कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही पण घरी बसल्या बसल्या लॉकडाऊनमध्ये हे सॉन्ग शिकू शकतात. आणि स्पेशल सॉन्ग आहे समवन स्पेशलसाठी, तर तुम्ही पण त्यांना तसंच स्पेशल फील करू शकतात. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन सॉन्ग जर तुम्हाला शिकायचं असेल तर खाली सबस्क्रायबर आणि बेल आयकनचं बटन आहे ते प्रेस करून मला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. त्यामुळे कसं नवीन नवीन जे पण सॉन्ग येतील, जे पण रेसिपीज येतील, जे पण आता लॉकडाऊन आहे पण लॉकडाऊननंतर जे पण ट्रॅव्हल ब्लॉग येतील, मग फूड ब्लॉग येतील, सगळंच तुम्हाला एकाच चॅनलवर सगळंच भेटणार आहे. तर थँक्स फॉर वॉचिंग. जय हिंद, जय महाराष्ट्र.